हॅलो डिअर स्टुडंट्स, दिस इज अक्षय अगेन युअर फिजिक्स टीचर. लास्ट लेक्चरमध्ये आपण वेव्ह ऑप्टिक्सच्या थोड्या बेसिक फेनॉमेनाबद्दल स्टडी केला होता, जसं की पोलरायझेशन किंवा त्याच्या अगोदर आपण ह्युजनशी ॲक्च्युली आय एम सॉरी मी थोड्या लेक्चर्समध्ये हायगन प्रिन्सिपलला ह्युजन्स प्रिन्सिपल म्हणत होतो. ॲक्च्युली कसं असतं, प्रोनाऊन्सिएशन हे थोडंसं गणतं कधी कधी, डोंट वरी. आणि ॲज द शेक्सपियर हॅज सेड व्हॉट इज देअर इन नेम, त्याप्रमाणे आपण आत्तापासून आय ॲक्सेप्ट दिस मिस्टेक, आपण हायगेन प्रिन्सिपल म्हणू त्याला. ओके, त्याचा पण तेवढा अपमान नको करायला, आपण म्हणूया त्याला हायगेन प्रिन्सिपल. आय होप दिस इज क्लिअर टू यू ॲज वेल ॲज मी. इट इज हायगेन प्रिन्सिपल. तर हायगेन प्रिन्सिपल पण बघितलं होतं आपण. त्यानंतर मला माहिती आहे ह्युजन्स थोडं चांगलं वाटतं, पण ठीक आहे ना. हायगेन प्रिन्सिपल, त्यानंतर आपण बघितलं दिस पोलरायझेशन, त्यानंतर मेलस लॉ वगैरे, ह्या बेसिक गोष्टी बघितल्या आपण. त्यानंतर आता मेन द जिस्ट ऑफ दिस चॅप्टर, और आय कॅन से द मोस्ट इम्पॉर्टंट आस्पेक्ट ऑफ दिस चॅप्टर वेव्ह ऑप्टिक्स, दॅट इज कॉल्ड एज इंटरफरन्स ऑफ लाईट. ठीक आहे, इंटरफरन्स तुम्ही मे बी म्हणजे शिकला आहे तुम्ही स्टँडिंग वेव्हच्या अगोदर शिकला आहे आपण, जेव्हा वेव्ह मोशन नंतर सुपरपोजिशन ऑफ वेव्ज घेतलं, त्याच्यामध्ये इंटरफरन्स हा फर्स्ट पॉईंट होता. म्हणजे आता आपण डिस्कस केलं होतं की दोन वेव्ह जेव्हा सेम डायरेक्शनला जातात, त्यांचे ॲम्प्लिट्यूड वेगळे आहेत पण फ्रिक्वेन्सी सेम आहे, तर त्यावेळी दोन टाईपचे इंटरफरन्स प्रोड्यूस होतात. मग तो कन्स्ट्रक्टिव्ह असेल किंवा डिस्ट्रक्टिव्ह असेल, तो आपण पहिल्यांदा बघून घेऊ. त्यानंतर तलावात तुम्ही जेव्हा दगड टाकता त्यावेळी पाण्याची वेव्ह कशी तयार होते, मग तिथं कन्स्ट्रक्टिव्ह डिस्ट्रक्टिव्ह कसा असू शकतो हे पण एकदा बघून घेऊ. आणि त्याला पुढं रिलेट करू आपण ॲक्च्युली जो आपला आता इंटरफरन्स ऑफ लाईट हा चॅप्टर आहे त्याला. आणि थॉमस एंग नावाचा एक सायंटिस्ट होता, त्यानं हे शोधून काढलं होतं की इंटरफरन्स आणि कसं होतं स्क्रीनवर वगैरे, ते आपण सगळ्या शेवटीला बघू. ओके, तर सो लेट्स स्टार्ट दिस इंटरफरन्स ऑफ लाईट सेक्शन. आणि ह्याच्यात आपल्याला थोडे 3-4 किंवा मे बी 5 लेक्चरसुद्धा जाणार आहेत, कारण बोर्डप्रमाणे घ्यायला त्याला काही लगेच संपून जाईल तो, पण त्याच्यात एक्झाम्पल्स वगैरे म्हणा किंवा भरपूर आपण काय काय बघणार आहे. सो आय होप सीट बेल्ट्स बांधले असेल तुम्ही. सो लेट्स स्टार्ट इट. आता इंटरफरन्सची डेफिनेशन काय बघा. व्हॉट इज द डेफिनेशन आपण शिकलोही. इट इज नथिंग बट दी सुपरपोजिशन. इट इज दी सुपरपोजिशन ऑफ, आता तिकडं साधी वेव्ह होती, ट्रान्सवर्स असेल किंवा कसली, आपण काय बघतो इथं लाईट बघतो आहे, म्हणजे सुपरपोजिशन ऑफ 2 लाईट वेव्ज. आता लाईट मी जर म्हणत असेल तर इथं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत. त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हमध्ये इलेक्ट्रिक फील्डचं काहीतरी ॲम्प्लिट्यूड असेल, कळतं आहे, काहीतरी ऑसिलेशनची फ्रिक्वेन्सी असेल, आपण पोलरायझेशनमध्ये बघितली होती. ठीक आहे, तर ते कशा ट्रॅव्हल करतात, सेम डायरेक्शनला त्यांचं प्रोपोगेशन होतं आहे अँड इक्वल फ्रिक्वेन्सीनं प्रोपोगेशन होतं. कसं होतं, इक्वल फ्रिक्वेन्सी. समजतं आहे. ॲम्प्लिट्यूड वेगळे असतील ह्या ऑसिलेशनचे, काय असतील ते नंतर बघू आपण, वेगळे असतील समान असतील ती नंतरची गोष्ट आहे. दिस इज दी मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट, सेम डायरेक्शन आणि इक्वल फ्रिक्वेन्सी. मग थोडीशी रिव्हिजन बघू आपण. हे बघितलं होतं स्ट्रिंगवरच्या वेव्हचं कसं होतं काय होतं, पण अजून एकदा बघू आपण. समजा 2 वेव्ज अशा जात आहेत, पहिली ही वेव्ह आहे अशी, ओके, आणि दुसरी, आता ह्याचा ॲम्प्लिट्यूड A1 आहे समजा आणि ह्याचा ॲम्प्लिट्यूड A2. आता ह्या केसमध्ये इलेक्ट्रिक फील्ड असल्यामुळं E1 E2 असेल, पण आपण पकडू A1 E2. ठीक आहे, जर तुम्ही व्यवस्थित बघितला इथं तरी जे अप्स आहेत त्याच्या अप्स मॅच झाले, डिप्स मॅच झाले. ह्यालाच काय म्हणतो आपण, क्रेस्ट अँड ट्रफ म्हणतो. हे जर मॅच झाली तर जी सुपरपोज होणार आहे ती थोडीशी अशी असणार. करेक्ट आहे. आता तुम्ही बघितलं असेल तर ॲम्प्लिट्यूड वाढला आहे, बरोबर एक्झॅक्टली सगळं खाली आलेत, एका खाली एक, म्हणजे ह्यांची फ्रिक्वेन्सी बदललेली नाही, कारण दोघांची फ्रिक्वेन्सी सेम आहे, त्यामुळे ह्याचीसुद्धा फ्रिक्वेन्सी तीच आहे. ह्याची F तर ह्याची F तर ह्याची F. कळतं आहे. फक्त ह्याचा ॲम्प्लिट्यूड जो असणार आहे तो काय असणार, A1 + A2. हे आपण बघितलं होतं, कारण दोघांची फ्रिक्वेन्सी सेम आहे, त्यामुळे फेज डिफरन्स 0 आहे, असे जाणार आहेत. म्हणजे ह्या केसमध्ये तरी इथं फेज डिफरन्स 0 आहे, सॉरी, त्यामुळे ह्यांची काय होणार, ॲडिशन होणार. क्लिअर आहे, ह्याच्यात काय डाऊट, ह्यांची दोघांची ॲडिशन. समजा त्याच वेव्ज, आता हे दोन्ही सेम डायरेक्शन जात होत्या म्हणून असं, आणि इंटरफरन्स हा सेम डायरेक्शनलाच होतो. समजा
त्याच वेव थोड्याशा मी फेज डिफरन्सनं ड्रॉ करतो आणि हा फेज डिफरन्स आहे 180 डिग्रीचा. कळतं आहे? 180 डिग्री म्हणजे एक्झॅक्टली मिरर इमेज आहे, ह्याची ही मिरर इमेज. कळतं आहे? तर ह्याचं जेव्हा मी सुपर इम्पोजिशन करतो आहे तर हा A1 आहे समजा, हा A2 आहे, तर ह्याचा ॲम्प्लिट्यूड जो मिळणार आहे तो थोडासा असावा, म्हणजे कमी झालेला असणार. म्हणजे इथं A1 मायनस A2 आणि हे जर दोन्ही इक्वल असतील तर हा कंप्लीट झोपलेलाच असेल आडवा. कळतं आहे? 0, कारण A1 मायनस A2 0 होतं. क्लिअर आहे? मग हे जे कन्स्ट्रक्शन झालं आहे याला आपण म्हणतो कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. वी कॉल इट कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. म्हणजे इथे इंटेन्सिटी जी असते, इंटेन्सिटी ती कशी असते? मॅक्झिमम. कळतं आहे? आणि हे जर मी लाईटबद्दल बोललो तर इथं लाईट जी असणार आहे किंवा जी काय पॅटर्न तयार झाला असणार आहे, कसं झाला असणार आहे? ब्राईट पॅटर्न तयार झाला असणार आहे, एकदम ब्राईट. कळतं आहे? इथं जर बघितलं कंप्लीट डिस्ट्रक्शन झालं याला, म्हणून आपण काय म्हणतो याला? डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. कळतं आहे? म्हणजे मिनिमम इंटेन्सिटी. आणि ह्याच्याशी जर कम्पेअर केलं तर इथं कशा असणार आहे? पॅटर्न कसा असणार आहे? डार्क पॅटर्न, बिकॉज वी आर टॉकिंग अबाउट लाईट. वेन द लाईट इज प्रेझेंट इट इज ब्राईट, वेन लाईट इज नॉट प्रेझेंट दिस इज डार्क. ओके, आय होप ह्या बेसिक रिव्हिजन जे आहे ही क्लिअर झाली आहे तुम्हाला. ओके, त्यानंतर आपण आता कसं आहे, आपण हायगेन प्रिन्सिपलमध्ये बघितलं होतं की वेवफ्रंट कसे तयार होतात. मग समजा जर एखादा पॉईंट सोर्स असेल तर वेवफ्रंट कसा तयार होतो? स्पेरिकल तयार होतो. जर लाईन सोर्स असेल तर सिलेंड्रिकल प्रोड्यूस होतो. मग आपण काय करू, वॉटर वेव्ज अगोदर समजून घेऊ, कारण तुमच्या बुकमध्ये आहेत आणि मला पण वाटलं की वॉटर वेव्ज समजले की तुम्हाला अजून जास्त क्लिअर होईल इंटरफरन्सबद्दल. ओके, पॉज करून मी थोडेसे सोर्सेस पुन्हा एकदा ड्रॉ केले. ओके, समजून घ्या, तुम्हाला पण हेच करायचं आहे. सिम्पल आहे, म्हणजे वॉटर वेव्ज तुम्हाला कोणी विचारलं नाही, पण हे समजून घ्या कसं आहे. ओके, हे दोन सोर्सेस आहेत, सोर्स 1 अँड सोर्स 2. आपण या सोर्सेसबद्दल पण थोडं बघणार आहे, पण अगोदर एकदम सिम्पल वॉटर वेव्ह बघून घेऊ. वॉटर वेव्हवर कसं असतं, तुम्ही समजा इथं 2 दगड टाकले, एकाच वेळेला असे टाकले. ओके, किंवा काय केलं, वेगवेगळ्या अंतराला टाकले, कसे पण टाकले. समजा बेसिक सिम्प्लिसिटीसाठी काय म्हणू, 2 दगड एकाच वेळी पाण्यात पडलेत आणि त्यामुळं प्रत्येकाची असा एक वेव्ह तयार होणार. ओके, असे त्याच्या वेवफ्रंट किंवा असे हे वेवले असे तयार होत जाणार पुढं. इजंट इट? हे सिम्पल आहे, बेसिक. मग जर तुम्ही इथं चेक केला, हे जे पॉईंट्स आहेत मधले, आता ह्या सोर्सची ही दुसरी वेवफ्रंट आहे आणि ह्या सोर्सची ही पण दुसरी वेवफ्रंट आहे. म्हणजे एकाच वेळी हे 2 पॉईंट इथे येणार आहेत, एकाच वेळी हे 2 पॉईंट इथे येत जाणार आहेत. ओके, त्यामुळं ही जी लाईन आहे मी ड्रॉ करतो इथं, हे असणार आहे कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्सची. बरोबर ना? इथून इथं पोचायला समजा 2 सेकंद लागले, तर इथून इथं पोचायला सुद्धा 2 सेकंद लागणार आहेत. ओके, सिमिलर ह्याच्यासारखं, म्हणजे जसं हे चाललं आहे तसंच ते चाललं आहे, ह्याच्या उलटं वगैरे काय नाही. ओके, मी जर समजा त्याच्या पुढच्या पॉईंटशी विचार केला, पुढच्या पॉईंट्सचा, इथं बघा, हा पॉईंट बघा, हा पॉईंट ह्या सोर्सची पहिली वेवफ्रंट आहे आणि ह्या सोर्सची दुसरी वेवफ्रंट आहे. म्हणजे यांच्यात तुम्ही म्हणू शकता आउट ऑफ फेज आहेत ते. ओके, 180 वगैरे म्हणण्यापेक्षा काय म्हणा, आउट ऑफ फेज. तसंच हे बघा, ह्याची दुसरी आहे, ह्याची तिसरी वेवफ्रंट. सिमिलर जर तुम्ही पॉईंट्स चेक केले तर हे आउट ऑफ फेजवाले, म्हणजे हे कसे आहेत? डिस्ट्रक्टिव्ह. येतं लक्षात? तेच मी ह्या बाजूला विचार केला तर इथं एक आहे, इथे एक आहे, हे कसे आहेत? डिस्ट्रक्टिव्ह. त्यानंतर पुढचा विचार केला समजा मी असा. आता इथं लक्ष द्या, पहिला आणि ह्याचा तिसरा. ओके, म्हणजे 3 - 1 म्हणजे 2 गुणिले 180 केलं समजा मी, किती मिळतं मला? 360. म्हणजे एक पूर्ण राऊंड प्रोड्यूस करून आला आहे, म्हणजे ही इन फेज आहे. याचा अर्थ कसा आहे, समजा तुम्ही इथं होता सर्कलवर, तुम्ही इथून टाईम t=0 सुरू केलास, तुम्ही जेव्हा इथं आला त्यावेळी दुसऱ्यानं तुमच्यासोबत पळायला सुरू केलं. कळतं आहे? तरी पण तुम्ही सेम फेजमध्ये असणार ना, जरी 360 डिग्रीचा डिफरन्स असला तरी. सिमिलर तसं आहे तर ह्यांच्या जर ऑड डिफरन्स असतील 1 and 2, म्हणजे 1चा डिफरन्स आहे इथं बघा, 1 and 3, 1 and ओके, हां, इथं 1 हे
ह्याच्या संघ, या दुसऱ्या संघ ह्या तिसऱ्याचा, म्हणजे अजून एक 1चा डिफरन्स आहे. हे सगळे ऑडवाले जे आहेत, ऑड डिफरन्सवाले, हे सगळे कसे डिस्ट्रक्टिव्ह. आणि ह्यांच्यात बघा, ह्यांच्यात 0चा डिफरन्स आहे. तसाच जर पुन्हा 2चा डिफरन्स असेल, म्हणजे इवन नंबरचा, तर तो कसा असणार आहे, कन्स्ट्रक्टिव्ह. कळतं आहे. इथं अजून एक मी लाईन काढली ह्याच्या लगेच, तर तिथं 3चा डिफरन्स असेल, म्हणजे कसं होणार ते, डिस्ट्रक्टिव्ह. तसंच इकडं जर मी अजून एक बघितलं तर इथं एक कन्स्ट्रक्टिव्ह बनणार, परत पुढं काय म्हणणार, डिस्ट्रक्टिव्ह. तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, इथं एक पॅटर्न बनत निघाला आहे. कन्स्ट्रक्टिव्हमध्ये डिस्ट्रक्टिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, डिस्ट्रक्टिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह. तसंच इकडे डिस्ट्रक्टिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, डिस्ट्रक्टिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, ते आहे. आणि ही कन्सेप्ट आपण कुठे यूज करणार आहे, आपल्या इंटरफरन्समध्ये. ठीक आहे. हे फक्त लॉजिकली डोक्यात शिरलं जरी असलं तरी भरपूर आहे, तुम्हाला कोणी विचारणार नाही, डोंट वरी. ओके. आता जर समजा असा हा पॅटर्न तयार व्हायचा असेल, ओके, असा पॅटर्न तयार व्हायचा असेल, तर हे 2 सोर्सेस जे आहेत ह्यांच्यात काहीतरी रिलेशन असणं गरजेचं आहे. म्हणजे हा तासाने सुरू करतो आहे हा पहिला, किंवा ह्याची फ्रिक्वेन्सी वेगळी आहे, ह्याची फ्रिक्वेन्सी वेगळी आहे, हे इम्पॉर्टंट नाही. जर तुम्हाला असा इंटरफरन्स पाहिजे असेल, कन्स्ट्रक्टिव्ह डिस्ट्रक्टिव्ह व्यवस्थित प्रॉपर हे पाहिजे असेल, तर हे जे 2 सोर्स आहेत, हे सोर्स कसे असायला पाहिजेत, कोहरंट सोर्सेस. कोहेरंटचा अर्थ जे तुम्हाला दुसरा इंग्लिशमधला माहिती असेल ठीक आहे, पण इथं जो आपण यूज करणार आहे ह्याचा अर्थ असतो, ह्या दोन्ही सोर्सेसची फ्रिक्वेन्सी जी आहे ती कशी पाहिजे, सेम. आणि ह्यांच्यात जो फेज डिफरन्स आहे, लक्षात ठेवा, आय एम नॉट टॉकिंग अबाउट फेज, आय एम टॉकिंग अबाउट फेज डिफरन्स. ह्यांचा जो फेज डिफरन्स आहे तो टाईमनुसार कॉन्स्टंट असला पाहिजे. हे समजा हिथल्याची वेवची इक्वेशन समजा अशी असेल, A1 कॉस ओमेगा टी मायनस के एक्स अशी काहीतरी आहे, आणि ह्या दुसऱ्याची A2 साइन ओमेगा टी मायनस के एक्स अशी आहे समजा. इथे ॲम्प्लिट्यूड डिफरंट आहेत, आपल्याला काही फरक पडत नाही. ओमेगा कॉन्स्टंट आहे, म्हणजे ओमेगा दोन्हीच सेम आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी दोघांच्याच सेम आहे. ओके. त्यानंतर मायनस के एक्स म्हणजे सेम डायरेक्शन निघाले. आता इथं फेज डिफरन्स कसा ओळखायचा, कॉस आणि साईन जे असतात ते 90 डिग्रीनं आउट ऑफ फेज असतात, लक्षात ठेवायचं. आणि हा टाईम काहीही असू दे, कसाही असू दे, ह्यांच्यात डिफरन्स सेमच राहणार. त्यामुळं अशा जर 2 वेव्ज ह्यात प्रोड्यूस करत असतील तर ही कसली सोर्सेस आहेत, कोहरंट सोर्सेस. आणि ही नेसेसिटी कंडिशन आहे, नेसेसिटी कंडिशन फॉर इंटरफरन्स. असं असल्याशिवाय इंटरफरन्स होतच नाही, प्रॉपर स्टेडी इंटरफरन्स होतच नाही. ओके. मग आता हे कोहेरंट सोर्सेस जर तुम्हाला प्रोड्यूस करायचे असतील, समजा हे कोहेरंट सोर्स तुम्हाला काय करायचे असतील, प्रोड्यूस करायचे असतील, तर एवढं सोपं नाही आहे ते. कारण तुम्ही एकाच वेळी 2 डिव्हाइस समजा काय केले, स्ट्रक केले, तर त्यांच्यात काही ना काहीतरी थोडा डिफरन्स असणारच. ओके. तर सगळ्यात सोपी मेथड काय आहे, हायगेन प्रिन्सिपल यूज करायचं. आठवत असेल तुम्हाला हायगेन प्रिन्सिपल काय होता तो. समजा एक मी काय ठेवला, एक पॉईंट सोर्स आहे समजा असा. ओके. ह्याच्यासमोर काय केली मी, एक अशी कॉन्व्हर्जिंग लेन्स आहे, आणि ह्याच्यातून मी अशी रेज पाठवली समजा अशी 3. तर तुम्हाला माहिती आहे रे ऑप्टिक्समध्ये शिकला तुम्ही, हे असे काय होतात, पॅरल निघून जातात, फोकसमधून जर गेली तर अशी पॅरल जातात. आणि इथं समोर काय करतो मी, एक छोटीशी एक असं ब्लॉक ठेवतो, असा लाकडाचा म्हणा किंवा मेटलचा म्हणा, आणि त्याच्यामध्ये ह्या 2 स्लिट ठेवतो. काय ठेवतो, स्लिट. तर या स्लिट जे आहेत ह्यांची जी डायमेन्शन आहे, लक्षात ठेवा, हे स्टार करून ठेवायला, ह्या स्लिटची जी ह्यांची डायमेन्शन आहे ही विड्थ, इट इज कम्पेरेबल टू दी वेवलेंथ. म्हणजे समजायची वेवलेंथ काहीतरी अँगस्ट्रॉममध्ये असेल तर इथे सुद्धा ती कम्पेरेबल आहे. म्हणजे हे बाबा MM असेल किंवा मायक्रॉनमध्ये एकदम छोटी. आणि ही स्लिट दिसते कशी, समजा लाकडाचा ब्लॉक आहे तर ह्याच्यावर अशा छोट्याशा फटी दिसतात, अशा छोट्या छोट्या एकदम. त्याला आपण काय करणार आहे, इथून असे हे करणार आहे आपण, लाईट इथून पास करणार. आता हे स्लिट एकदम छोटे असल्यामुळं तुम्ही काय म्हणू शकता, हा वेव्हफ्रंट असा प्लेनार वेव्हफ्रंट आहे. इथं गेल्यावर ह्या स्लिटमध्ये हायगन्स प्रिन्सिपलनुसार ह्या सेकंडरी वेव्हलेट तयार करतात. काय तयार करतात, सेकंडरी वेव्हलेट.
म्हणजे एकाच सोर्समधून इथंपर्यंत जायला लाईटला तेवढाच वेळ लागेल. तिथं सेकंडरी वेवलेट जेव्हा तयार व्हायला लागतील अशा, आता स्लिट असल्यामुळं सिलेंड्रिकल बनणार आहे, कारण स्लिट अशी लिनियर आहे. लिनियर असल्यामुळं प्रत्येकाचे हे सिलेंड्रिकल वेवफ्रंट असा तयार होत जाणार. कळतं आहे का? आणि मग ह्यांचं कन्स्ट्रक्शन डिस्ट्रक्शन वगैरे तयार होत जाणार. म्हणजे दोन वेगवेगळे सोर्स वापरण्यापेक्षा आपण एकाच सोर्समधून दोन सेकंडरी सोर्स तयार केले, ज्यांना आपण काय म्हणू शकतो, कोहेरंट सोर्सेस. हे लक्षात ठेवा, हे खूप इम्पॉर्टंट आहे इंटरफरन्सच्या नेसेसिटी कंडिशनमध्ये. ग्रेट. तुम्हाला हा एक्सपेरिमेंट शिकण्या अगोदर थोड्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, की आपण हायगेन प्रिन्सिपल सेकंडरी सोर्सेस तयार करण्यासाठी कसा वापरला, त्यानंतर कन्स्ट्रक्शन कुठं असतं, डिस्ट्रक्शन कुठं असतं वगैरे. हे ओके, हे समजणं, म्हणजे ह्याच्या अगोदर आपण जे डिस्कस केलं इंटरफरन्सबद्दल ते तुम्हाला क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. ओके. आणि ह्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण वेव्ह मोशनचे किंवा आपण जे स्टँडिंग वेव्हजमध्ये वगैरे आपण वापरले होते थोडेसे फेज डिफरन्स, पाथ डिफरन्स वगैरे ह्या गोष्टी, ते आपण इथं पण वापरणार. ओके. त्यामुळं कन्फ्यूज नका होऊ. जर पुन्हा विसरला की n λ/2 काय असतं वगैरे असलं तर डोंट वरी, नॉर्मल आहे ते. तुम्ही फक्त लॉजिक लक्षात ठेवा मी जे सांगतो आहे ते. ओके. तर सुरू करू आपण यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट. पहिली गोष्ट तर आपण काय यूज करणार आहे, हायगेन प्रिन्सिपल. कारण ह्या एक्सपेरिमेंटला शॉर्टकटमध्ये YDSE सुद्धा म्हणतात, यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट. ओके. त्यामुळे YDSE आले तर घाबरू नका. हे JEE जी कॉमन टर्म आहे ही YDSEमध्ये असं झालं तसं झालं, तर याचं हे शॉर्ट फॉर्म आहेत. मग यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंटमध्ये आपण काय केलं, एक सोर्स होतं, त्याच्यासमोर आपण एक कॉन्व्हेक्स लेन्स ठेवली, ज्यानं काय केलं, रेजनं असा पॅरल बनवला. करेक्ट आहे. मी एकदम रफ डायग्राम काढतो आहे बरं का. त्याच्यानंतर समोर आपण एक कन्स्ट्रक्शन तयार केलं होतं. ओके. एक कन्स्ट्रक्शन तयार केलं होतं, त्याच्यासमोर एक छोटंसं वुडन ब्लॉक असेल, मेटल असेल, कशाचं पण, आणि इथं दोन स्लिट बनवलेले आहे. त्या स्लिटना मी काय म्हणतो, S1 आणि S2. आणि हा सोर्स जो आहे तो मी ठेवला आहे ओवर. ओके. आणि त्याची ही एक्सटेन्शन आहे पुढं. त्यामुळं हा जो डिस्टन्स आहे टोटल S1 आणि S2, ह्या डिस्टन्सला मी काय नाव देतो, D, स्मॉल d. ओके. एवढं क्लिअर आहे. म्हणजे द डिस्टन्स बिटवीन टू स्लिट्स इज D. आणि हे D सुद्धा खूप लहान असतं. ह्या स्लिट्स अरेंजमेंट आणि ह्या सगळ्या अरेंजमेंटच्या पुढं मी एक स्क्रीन ठेवतो. आय पुट वन स्क्रीन. ओके. आता या स्क्रीनवर मी ऑब्झर्व करणार आहे की कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स कसा तयार होतो, काय तयार होतो. तर मी मागाशी वॉटर वेव्हसाठी जरा कष्ट घेऊन ते बनवलं होतं वेव्हफॉर्म, पण आता मी एकदम म्हणजे हातानंच बनवतो आहे मी हा वेव्हफॉर्म. तर जेव्हा ह्या रेज इथं येतील, वेव्हफ्रंट जेव्हा इथं येईल, त्यावेळी ही सेकंडरी वेव्ह म्हणून तयार करणार. ओके. वेव्हलेट्स तयार करणार इथून. आणि त्यामुळं काय तयार होतं, अशा सिलेंड्रिकल वेव्स तयार होतात. ठीक आहे. त्याला वाढवतो मी जरा. आता जर तुम्ही बघितलं, हे जे सेंटरला छोटे पॉईंट दिसत आहेत, हे आता वर खाली झाले असतील हाताने ड्रॉ केल्यामुळं, हे सगळे एका जागेला मीट होणार. आणि इथं पहिल्यांदा तुम्हाला काय दिसणार, ब्राईट लाईट दिसणार. कळतं आहे. एकदम मॅक्झिमम इंटेन्सिटी बरोबर मध्ये, समजतं आहे. आणि ह्याला आपण म्हणतो सेंट्रल मॅक्झिमा. सेंट्रल मॅक्झिमा तुमच्या बुकमध्ये नसेल तर घाबरू नका, मी सांगतो तेवढं लक्षात ठेवा. काय म्हणतात त्याला, सेंट्रल मॅक्झिमा. आणि स्क्रीनपासून हा डिस्टन्स किती आहे, D वर. कळतं आहे. त्यानंतर जर तुम्ही बघितला, हे जे छोटे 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 पॉईंट्स आहेत इथले, हे काय बनवणार, इथं आता हा ब्राईट म्हणजे काय, कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स असणारा. त्यानंतर इथं कसा बनणार, डिस्ट्रक्टिव्ह. तर डिस्ट्रक्टिव्ह झाला. आता या दोघांची फ्रिक्वेन्सी सेम आहे, एकाच सोर्समधून बनले, त्यामुळे यांचे ॲम्प्लिट्यूड पण सेम आहे. त्यामुळे ते एकदम डिस्ट्रक्शन झाल्यामुळं A1 - A2 म्हणजे इथं झिरो इंटेन्सिटी होते. झिरो इंटेन्सिटी म्हणजे कसा पॅटर्न तयार होतो, डार्क. कळलं. तर डार्क पॅटर्न म्हणजे मिनिमम इंटेन्सिटी, मिनिमम म्हणजे झिरो इंटेन्सिटी. कळतं आहे. तर इथं पहिला डार्क. त्यानंतर थोड्या वेळानं जर बघितला तर इथं दुसरा कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स होणार. तसंच इथं डाऊनवर्डला पहिला डिस्ट्रक्टिव्ह, त्यानंतर कन्स्ट्रक्टिव्ह, त्यानंतर डिस्ट्रक्टिव्ह. आणि होतं काय, इथं जी स्क्रीन आहे तर मी इकडून बघतो आहे, आपण समोरून बघतो आहे, हीच जर स्क्रीन मी अशी ऑब्झर्व केली
तर इथं सेंट्रलला एकदम ब्राईट पॅटर्न दिसतो. त्यानंतर तर सगळ्यांची विड्थ सेमच असते, मी थोडी ही करतो. हा जो सेंट्रल दिसतो आहे हा सेंट्रल मॅक्झिमा आहे. ओके. त्यानंतर जो तयार होतो इथं आणि वर आणि खाली ही काय डार्क पॅटर्न आहे, किंवा ह्यालाच आपण डार्क फ्रिंज म्हणतो. काय म्हणतो? फ्रिंजचा अर्थ काय? ही पट्टी. त्यानंतर इथं ब्राईट तयार होणार, त्यानंतर पुन्हा डार्क, त्यानंतर ब्राईट, त्यानंतर पुन्हा डार्क. ओके. हा जो पॅटर्न दिसतो आहे तुम्हाला, ज्याच्या सेंट्रलला एकदम मॅक्झिमम ब्राईट फ्रिंज आहे, त्यानंतर डार्क, त्यानंतर ब्राईट, असं दोन्ही बाजूला, याला आपण म्हणतो इंटरफरन्स पॅटर्न. काय म्हणतो याला आपण? इंटरफरन्स पॅटर्न. ओके. हे असा एक्झॅक्ट असा व्यवस्थित कसा आला, तर आपण इथं 2 कोहेरंट सोर्सेस यूज केल्यामुळं, आणि 2 कोहेरंट सोर्स इनडिपेंडेंटली यूज करण्यापेक्षा एकाच सोर्समधून 2 कोहेरंट सोर्स यूज केले, कारण त्यांचा ॲम्प्लिट्यूड, त्यांची फ्रिक्वेन्सी सगळं सेम असणार. त्यामुळे प्रॉपर तुम्हाला इथं डार्क तर डार्क, इथं ब्राईट तर ब्राईट, जे कमी जास्त असं काही नाही. कळतं आहे? मग ह्याची जी विड्थ असते, ही विड्थ असेल किंवा ही विड्थ असेल, ही सेम असते. ह्याला आपण म्हणतो डब्ल्यूनं डिनोट करतो, आणि ह्याला म्हणतो फ्रिंज विड्थ. काय म्हणतो? फ्रिंज विड्थ. कळतं? मग ही डब्ल्यू, आता सेंट्रलला समजा हा सेंट्रल मॅक्झिम आहे, इथून जर इथं बघितला तुम्ही तर ह्या थोड्या विड्थवर कुठं तर फॉर्म होणार, हा डबल विड्थवर, हा ट्रिपल विड्थवर, 4th विड्थवर, 5th विड्थवर. कळतं आहे? ते आपण नंतर ॲनालिटिकल ट्रीटमेंटमध्ये बघू. पहिलं तुम्हाला YDSC क्लिअर झाली का बघा, आपण काय ड्रॉ केलं आहे, कसं ड्रॉ केलं आहे. इथं मी तुम्हाला जास्त एक्सप्लेन का नाही करत बसलो, कारण वॉटर वेव्हमध्ये जे होतं तेच इथं होतं. ओके. त्यामुळे बोर्डच्या परीक्षेला जाण्याच्या अगोदर एकदा तुम्ही 2दा ही डायग्राम ड्रॉ केली की होऊन जातो तुमचा अभ्यास. डोंट वरी. आणि JEEसाठी हे एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. JEEला पुढच्या ज्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहे त्या इम्पॉर्टंट. ओके. ह्यातलं फक्त हे लक्षात ठेवा, सेंट्रल मॅक्झिमा एकदम मिडलला फॉर्म झाला इथं. कळतं? इथं थोड्या गोष्टी नोट डाऊन करा की S1 अँड S2 आर दी स्लिट्स, आणि ह्या डबल असल्यामुळे याला डबल स्लिट म्हणतो आपण. 2 आहेत ना स्लिट्स त्यामुळं. त्यानंतर ते कसले सोर्स आहेत? कोहेरंट सेकंडरी सोर्सेस. हे थोडं एक्झामला हे व्यवस्थित असं जरा लिहावं लागतं, म्हणजे लिहिलं की समोरच्याला वाटतं की तुम्हाला येतं. तुम्हाला भले हा क्वेश्चन भारी सोडवता येत असेल JEE नीटला वगैरे, पण ते बोर्डला सांगावं लागतं की बाबा आम्हाला येतं, त्यासाठी हे लिहावं लागतं. ओके. ह्या गोष्टी फक्त लक्षात ठेवा. त्यानंतर आपण जे बघणार आहे ह्याची ॲनालिटिकल ट्रीटमेंट, किंवा काय म्हणू आपण की इथं आता हे सोर्सेस म्हणा, किंवा यांच्या डायमेन्शन्स D, किंवा हे कॅपिटल D कसा बदला, किंवा इथं मी आता मोनोक्रोमॅटिक लाईट यूज केली, रेड यूज केली तर त्याची वेवलेंथ वेगळी आहे. त्यामुळं असं म्हणता येत नाही की पर्टिक्युलरली इथून इथं 1 सेंटीमीटरवरच फ्रिंज तयार होणार. काही असू शकतं, म्हणजे कितीही डिस्टन्सवर प्रोड्यूस होऊ शकते. पॅटर्न हाच असणार आहे, फक्त डायमेन्शन्स वेगवेगळे असणार आहे. त्यामुळं आपण काय करू, ह्या सेंटरपासून ॲट अ डिस्टन्स वाय कॅन व्हेरी. ओके. इट कॅन व्हेरी. वाय जसा बदलेल तसं तिथं कुठली फ्रिंज तयार होणार आहे, म्हणजे ब्राईट होईल की डार्क होईल, की डिस्ट्रक्टिव्ह असेल की कन्स्ट्रक्टिव्ह असेल, हे आपण काय करणार आहे, वायची जनरल इक्वेशन तयार करणार आहे. त्यात व्हॅल्यूज पुट केले की आपल्याला सगळं मिळून जातं. ओके. मग त्याला काय म्हणतो आपण? त्याला म्हणू आपण ॲनालिटिकल ट्रीटमेंट. ॲनालिटिकल ट्रीटमेंट. तर ॲनालिटिकल का म्हणतो आपण, थोडं क्रिटिकली आपण याला डिस्कस करतो. हे बघितलं, लॉजिक क्लिअर आहे. आता त्याच्या डेप्थमध्ये जातो आहे, त्यासाठी आपण त्याला काय म्हणतो, ॲनालिटिकल ट्रीटमेंट. ओके. प्रॉब्लेम हा आहे की तुम्हाला तुमच्या बुकमध्ये जसं डेरिवेशन आहे त्याप्रमाणे शिकवायला पाहिजे. मनाचं घेऊ शकत नाही, त्यामुळे मी हे डेरिवेशन बाजूला ठेवून बघून शिकवतो तुम्हाला. ओके. जे थोडं त्यातल्या ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी माझ्या पद्धतीनं सांगणार आहे. पण असं नको व्हायला की तुम्ही पुस्तकात वाचताना ते काहीतरी वेगळंच वाटलेलं असं. ओके. कारण यंग्स डबल स्लिट YDSCला एक्सप्लेन करताना भरपूर अशा मेथड्स आहेत. आता इथं तुमच्या बुकमध्ये कॉन्व्हेक्स लेन्स वापरले, तिथं ते काय करतात, इथं डायरेक्ट स्पेरिकल वेव्हफ्रंटच यूज करतात कधी कधी. ओके. त्यामुळे आता जे आहे ते आपण बघू तरी, कारण जेव्हा क्वेश्चन सोडवण्याची वेळ येणार आहे त्यावेळी आपण आपल्या पद्धतीनं जाणार आहे. डोंट वरी. ओके. तर आपण काय करू, आता हे बघितलं आपण काय करू, आता ॲनालिटिकल ट्रीटमेंट करताना फक्त एवढाच पार्ट घेऊयाचा. ओके. म्हणजे काय,
ही स्लिट S1 आहे, ही स्लिट S2 आहे. ह्या दोघांचा जो डिस्टन्स आहे तो आहे स्मॉल d. ओके, व्हेरिएबल आहे तो म्हणजे तुमच्याप्रमाणे. आणि स्लिट आहे ते दाखवण्यासाठी मी काय करतो, हॅचिंग करतो इथं थोडंसं असं. ओके, आणि यांची डायमेन्शन एकदम कमी आहे, वेवलेंथशी कम्पेरेबल. आणि ह्याच्यासमोर काय ठेवलं मी असं, स्क्रीन ठेवली. ओके, टर्मिनॉलॉजी आता लिहित नाही मी इथं, समजून घ्या तुम्ही. आणि इथं सेंट्रल मॅक्झिमम फॉर्म म्हणायला आपण O म्हणू, किंवा ह्याला O म्हणू आणि ह्याला O' म्हणू. ओके, ह्या स्लिटला S1 म्हटलं, ह्याच्या समोर एक्झॅक्टली जे आहे त्याला S1' म्हणतो, आणि ह्याच्या समोर एक्झॅक्टली जे आहे त्याला मी S2' म्हणतो. क्लिअर आहे? ओके, आता मी जे वायचा डिस्टन्स मेजर करणार आहे तो इथून मेजर करणार आहे, ह्या ओपासून, सेंटरपासून. कळत आहे? आणि मी इथं जर बघितला तर कुठं तरी एक पॉईंट P आहे, खाली घेऊ शकता, वर घेऊ शकता, ह्याला काय मेजर करून लिहिण्याची गरज नाही. हा पॉईंट P आहे. आपल्याला फक्त चेक करायचं की Pवर डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स कधी येईल आणि कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स कधी येईल. ठीक आहे, हा जो डिस्टन्स आहे स्क्रीनपासून ह्या स्लिट्सचा, ह्याला आपण म्हणतो D, कॅपिटल D. ओके, आता काय करतो मी, ह्या स्लिट एकदम छोटे असं दाखवू आपण, लाईट पूर्ण पास होईल त्यात. इथून एक, आता इथं भरपूर जाणार आहेत, मी त्यातला एकच असा पॅटर्न घेतला आहे, त्याच्या लाईन आहेत ना, त्याला जॉमेट्री फक्त ड्रॉ करतो मी याची. ओके, आणि हे आपल्याकडे आहेतच हे डॉटेड लाईन्स अशा. ओके, आता हा जो अँगल आहे याला काय म्हणतो मी, थीटा. ओके, आता इथून जर मी याचे परपेंडिक्युलर ड्रॉ केलीत, समजून घ्या, इथं जर मी काय केली, परपेंडिक्युलर ड्रॉ केली, तर हा जो ट्रायंगल दिसतोय तो 90 डिग्री ट्रायंगल असणार, बरोबर. हा सुद्धा 90 डिग्री आहे. हा थीटा असेल तर हा आतला काय असणार, 90 मायनस थीटा, आणि हा 90 असल्यामुळे हा काय असणार, थीटा. समजून घ्यायची, प्रॅक्टिस करा, जमून जाईल तुम्हाला. मी एकदम सांगितलं लगेच जमेल असं नाही, ज्यांचं मॅथ्स नाही आहे त्यांना थोडंसं टफ जाऊ शकतं, पण लॉजिकल आहे. ओके, इथं काय येणार, थीटा. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे की इथून इथंपर्यंत जाण्यासाठी ह्या लाईटला किती डिस्टन्स कवर करायचा आहे, S2 पासून P पर्यंत, S2P म्हणूया आपण त्याला. ह्या लाईन रेषाखंड किंवा लाईन सेगमेंट, त्याचे 2 पॉईंट्स लिहिले मी, काय लिहिले, S2P. आणि ह्याला किती कवर करायचं आहे, S1P, बरोबर. इथून इथं जाण्यासाठी S2P, इथून इथं जाण्यासाठी S1P. ह्यांच्यामध्ये जो डिफरन्स असेल त्याला आपण काय म्हणतो, पाथ डिफरन्स. तुम्हाला आठवत असेल आपण इंटरफरन्सच्या लेक्चरच्या वेळेला पाथ डिफरन्सवर ठरवायचो की कन्स्ट्रक्टिव्ह असेल की डिस्ट्रक्टिव्ह असेल. आठवते का, अशी एक पाईप घेतली होती, त्याला अशी एक पाईप जोडली होती, आणि त्यानुसार मग इथं जर लाऊडर साऊंड ऐकू यायचं असेल तर ह्या दोघांचा पाथ डिफरन्स काय काय आपण कंडिशन्स लावले होते, आठवते. आत्तापुरतं फक्त एवढं लक्षात ठेवा की ह्या दोघांच्या पाथमध्ये जो डिफरन्स आहे त्याला काय म्हणतो आपण, पाथ डिफरन्स. ठीक आहे, आणि त्याला आपण डेल्टा एक्स म्हणू. तुमच्या बुकमध्ये डेल्टा एल लिहिलं आहे, मला डेल्टा एल लिहिता येत नाही सरळ, त्यामुळे मी डेल्टा एक्स घेतो. ओके, टीचर असल्यामुळे हे थोडे प्रिव्हिलेज असतात. एनिवेज, हा काय आहे, पाथ डिफरन्स, बरोबर, ह्यांच्यातला. आता तुम्हाला आठवत असेल, आणि मी तुम्हाला थोडीशी बेसिक आयडिया देतो की जो इंटरफरन्स जो होतं त्याचा जो रिझल्ट आणि ॲम्प्लिट्यूड असतो तो आपण असा लिहायचो, आठवते का, A1² + A2² + 2A1 A2 cos phi, आठवते, किंवा cos phi1 - phi2. तर हा फेज डिफरन्स असायचा. हा मॅक्झिमम कधी असणार, ज्यावेळी हे मॅक्झिमम असणार, आणि हे मॅक्झिममची व्हॅल्यू किती असते, 1. त्यामुळे फायची जी व्हॅल्यू आहे ही 1 कधी असणार, आय एम नॉट टॉकिंग अबाउट -1, आय एम टॉकिंग अबाउट +1. ही +1 कधी असणार, ज्यावेळी थीटा किती असणार, 0 डिग्री असेल किंवा 360 डिग्री असेल, कळतं आहे. किंवा ह्या फायला, किंवा ह्या फेज डिफरन्सला मी 2nπ म्हणू शकतो का, बघा. पुटिंग व्हॅल्यू 0 आय गेट 0, त्यामुळे cos 0 1 असतो. इथं मला ह्याचं आन्सर A1 + A2 मिळून जाईल. कन्स्ट्रक्शन झालं. इथं जर 2 पुट केला, समजा 1 पुट केला, तर 2π म्हणजे 360 डिग्री, म्हणजे परत किती व्हॅल्यू मिळाली, +1 मिळाली. इथं -1 आलं तरी इथं मायनस होणार, समजतं. त्यामुळं पाथ डिफरन्स हा आहे आपला. आणि फॉर, पहिली कंडिशन समजून घ्या, हे लिहून घ्या, फॉर कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, आपल्याला जर Pवर ब्राईट फ्रिंज पाहिजे असेल,
जर आपल्याला तिथं कुठली फ्रिंज पाहिजे असेल, ब्राईट फ्रिंज, तर कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स झाला पाहिजे ना. ऑर फॉर ब्राईट फ्रिंज हा जो पाथ डिफरन्स आहे किंवा सिम्पली आपण म्हणू जो फेज डिफरन्स आहे ह्या दोन ह्यांचा, तो किती असायला पाहिजे, 2n पाय. ओके, दिस इज फर्स्ट इक्वेशन. कळलं. Also, or we know that this phase difference is given as 2 pi by lambda into delta x. आठवते का गेलं उडून, आठवते. ही कधीच नाही विसरायचं. ही वेव्ह मोशनमध्ये आपल्या 5वीला पुजलेलं आहे, लक्षात ठेवा. फेज डिफरन्स आणि पाथ डिफरन्समधलं रिलेशन क्लिअर आहे. मग इथं मी फेज डिफरन्स पुट करतो. 2n pi is equal to 2 pi by lambda into delta x. So this 2 pi and this 2 pi get cancelled. लॅम्बडा इथं मल्टिप्लाय झाला म्हणजे डेल्टा एक्सची व्हॅल्यू किती येणार, n लॅम्बडा. किती येणार, n लॅम्बडा. आता जे n आहे, n हे n म्हणजे काय, nच्या जागी तुम्ही व्हॅल्यू पुट करू शकता 0 1 2 3, नंतर बघूया आपण. पण पाथ डिफरन्स जो आहे तो इंटिग्रल मल्टिपल ऑफ लॅम्बडा असला पाहिजे, तरच काय होणार आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. तुमच्या बुकमध्ये इथून स्टार्ट केले त्यांनी. फॉर गेटिंग दी कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स दी पाथ डिफरन्स मस्ट बी इंटिग्रल मल्टिपल ऑफ लॅम्बडा. मग ही कुठून आलं, कळलं कुठून आलं, क्लिअर आहे. हे पक्का क्लिअर आहे. ह्याला आपण म्हणू इक्वेशन 2 कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स आहे. ओके, तर मी जर तोच विचार केला डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्ससाठी, इफ आय से अबाउट दी डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, म्हणजे कुठली फ्रिंज तयार होणार, डार्क फ्रिंज. म्हणजे इथं जर मला अंधार पाहिजे असेल तर जो पाथ डिफरन्स तो किती असायला पाहिजे. आता मी तुम्हाला पुन्हा इथं डेरिव्हेशन करून देत नाही, डायरेक्टच लिहितो मी n-12 लॅम्बडा. काय असतो तो, n-12 लॅम्बडा, वेअर n इज इक्वल टू 1 2 3 4 5 4. ह्या टर्म फक्त लक्षात ठेवा. इथं जसं n लॅम्बडा आहे तसं n-12 लॅम्बडा. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, थोडं ह्याच्यात येणार आहे, काय म्हणतो, फ्रॅक्शन्समध्ये येणार आहे, पण असू दे, ठीक आहे. ह्याला इक्वेशन 3 म्हणतो. हे क्लिअर आहे. पाथ डिफरन्स काय काय असला, काय तिची कंडिशन असली तरच असं होणार आहे, हे कळलं. मग कन्स्ट्रक्शनसाठी पाथ डिफरन्स n लॅम्बडा असायला पाहिजे, डिस्ट्रक्शनसाठी पाथ डिफरन्स n-12 लॅम्बडा असायला पाहिजे. ओके, हे क्लिअर आहे. गुड. नेक्स्ट पेजवर आपण सुरू करू आपला एक्झॅक्ट डेरिव्हेशन. आता जो पाथ डिफरन्स आहे आपण लिहिला होता, पाथ डिफरन्स तो इथे लिहिला आहे बघा, हे खाली अडकला आहे. पाथ डिफरन्स काय असतो तो पाथ डिफरन्स, S2P मायनस S1P, आणि ह्याला आपण इक्वेशन 3 म्हणू, किंवा आता 4 आली असेल ती. आणि ह्याच्या साईड बाय साईड आपण थोडं लिहून घेऊ. पाथ डिफरन्स जर n लॅम्बडा असेल तर तो ब्राईट असणार आहे फ्रिंज, आणि पाथ डिफरन्स जर n-12 लॅम्बडा असेल तर ती कशी असणार आहे, डार्क असणार आहे. ओके, सिम्पल, डोंट वरी. तर आपल्याला फक्त रिलेशन काय करायचे, हे करायचे. अगोदर ही डायग्रॅम बघून घ्या. मी हे असं हाफ त्यासाठी केलं आहे ॲक्च्युली. ही डायग्रॅम बघून घ्या. हा जो S2P जो डिस्टन्स दिसतोय तुम्हाला ह्याच्यातला S2P, हा ह्या राईट अँगल ट्रायंगलचा एक पार्ट आहे, कळतं आहे. ज्याची ही साईड किती आहे, D, आणि ही साईड किती आहे, जरा पॉज करून तुम्ही ट्राय करून बघा. हे जर y असेल आणि ह्यांच्यात जर डिस्टन्स D असेल तर ही एवढा डिस्टन्स किती असणार आहे, D/2, आणि वरचा किती, D/2, कारण या दोन्ही स्लिट इक्वी डिस्टन्स असतात पॉईंट ओपासून. मग हे जर D असेल तर हे D/2, हे D/2, मग वायमध्ये D/2 काय झाला, ॲड झाला. त्यामुळं अकॉर्डिंग टू पायथागोरस थेरम आय कॅन राईट S2P स्क्वेअर इज इक्वल टू D स्क्वेअर प्लस y प्लस D/2 स्क्वेअर. काय डाऊट नसायलाच पाहिजे, डाऊट क्लिअर आहे. समजून घ्या. ही पूर्ण साईड बघणार ना आपण S2P साठी, का फक्त y बघणार नाही. ओके, आता इफ आय टॉक अबाउट दिस S1P अकॉर्डिंग टू पायथागोरस थेरम, इफ आय टॉक अबाउट दिस S1P, दिस इज द पार्ट ऑफ दिस राईट अँगल ट्रायंगल. मग ह्याच्यात ही साईड किती आहे, D,
आणि ही साईड किती आहे. हा जर टोटल वाय असेल तर ह्याच्यातून d/2 वजा करायला पाहिजे ना, तर मला एवढी साईड मिळणार. सो दिस इज y मायनस d/2 चा स्क्वेअर. येते लक्षात. आता ती डायग्राम वगैरे टाकू खड्ड्यात आपण, आपल्याला एवढंच लागणार आहे. हे क्लिअर आहे तोपर्यंत. आता मी काय करतो, S2p स्क्वेअर मायनस S1p स्क्वेअर म्हणजे ह्या दोघांना काय करतो, सबट्रॅक्ट करून टाकतो फक्त. त्यांना सबट्रॅक्ट करताना डी स्क्वेअर निघून जाईल आणि दिस मायनस दिस येईल. म्हणजे कसं, y प्लस d/2 चा स्क्वेअर मायनस y मायनस d/2 चा स्क्वेअर. ओके का. मला लगेच नाही म्हणायचं S2p म्हणजे हे आणि S1p म्हणजे नो, समजून घ्या. मग ह्या टर्मला मी काय म्हणतो, ए म्हणतो, ह्या टर्मला मी बी म्हणतो. मग ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर काय असतं, ए प्लस बी ए प्लस बी इंटू ए मायनस बी. मग पहिल्यांदा ए प्लस बी करायला पाहिजे ना, त्याला मल्टिप्लिकेशन ए मायनस बी. मग ए प्लस बी करताना वाय आणि वायचे ॲडिशन होणार. किती येणार, 2y आणि d/2 मायनस d/2 निघून जाणार ॲडिशन करताना. आणि सबट्रॅक्शन करताना y निघून जाणार आणि d/2 मायनस मायनस d/2 म्हणजे हे 2d/2 किंवा d होणार. येतं का, हे करून बघा ह्या पद्धतीनं. ओके. सो दिस S2p स्क्वेअर मायनस S1p स्क्वेअर इज 2yd. आता इथं पण ह्या दोन पिल्ल्याला पण आपण असं करू शकतो. काय करू शकतो, S2p मायनस S1p इंटू S2p प्लस S1p इज इक्वल टू 2yd. करेक्ट आहे. मग आपल्याला हे माहीत पाहिजे होतं, पाथ डिफरन्स काय असतो, S2p मायनस S1p. मग त्यातला आपल्याला भेटला आहे, तर हा इकडे डिवाईड करायला पाहिजे ना. असं काय येणार मग, S2p मायनस S1p इज इक्वल टू 2yd अपॉन S2p प्लस S1p. इजंट इट. क्लिअर आहे. मला फिफ्थ इक्वेशन म्हणा. इथंपर्यंत सगळ्यांनी फॉलो केलं आहे का, जमते सगळ्यांना. आता थोडंसं बॅकसाईडमध्ये जाऊ आपण. इथं आता तुमच्या बुकमध्ये डायरेक्ट लिहिलं त्याला आणि मी सुद्धा तुम्हाला डायरेक्टच सांगणार आहे, पण आपण त्याला थोडंसं लॉजिकली समजून घेऊ. ह्यांनी काय म्हटलं आहे, S1p आणि S2pची जी ॲडिशन आहे ती असते डबल-d. 2d इज इक्वल टू S1p प्लस S2p. हे कुठून आलं आहे तुम्हाला सांगतो. हा जो अँगल असतो ह्याला खूप कमी समजला आहे, म्हणजे ओपासून हा पॉईंट एकदम जवळ आहे समजला आहे. म्हणजे थिटा जो आहे तो नियरली इक्वल टू 0 म्हटला, एकदम कमी असतं. इथं डायग्राममध्ये तुम्हाला मोठं दाखवतो आहे, पण हे ह्यांचे विड्थ वगैरे एकदम छोटे असतात, लक्षात ठेवून घ्या. आणि थिटा जेव्हा 0 असतो त्यावेळी काय होतं, जो टॅन थिटा असतो, काय असतो टॅन थिटा, तो नियरली इक्वल टू थिटा म्हणू शकता तुम्ही. ओके, क्लिअर आहे. तर ही साईड म्हणजे टॅन थिटा काय, दिस अपॉन दिस ना. ह्या दोघांचं रिलेशन टॅन थिटाचं थिटा पकडून त्यांनी काय केले, परत ह्या दोघांची ॲडिशन 2d म्हटले. तुम्हाला एवढ्या डीपमध्ये जाण्याची गरज नाही. मी तुम्हाला वाटलं तर म्हणजे ॲक्च्युली याचं डेरिवेशन शिकवण्याची गरज नाही. अजून एक वेगळी मेथड आहे, तिथं आपण टॅन थिटा यूज करून हेच डेरिवेशन प्रॉपरली करू शकतो. पण तुमच्या बुकमध्ये हे दिलं आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्यांनी खूप मोठं डेरिवेशन व्हायला नको म्हणून तुम्हाला सांगितलं आहे. अँड दॅट इज इनफ. कधी कधी आपल्याला गोष्टी ओमिट कराव्या लागतात. तर त्या डायग्राममध्ये आपण काय म्हटलं, ह्याला डायरेक्ट त्यांनी काय म्हटलं, अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 2d फॉर d इज व्हेरी लेस दॅन दिस d. कळतं आहे. इथला जो हा डिस्टन्स आहे ना, स्लिटमधली डिस्टन्स, तो ह्याच्यापेक्षा खूप कमी आहे आणि कमी असतोच. त्या कंडिशनसाठी यांनी काय म्हटलं आहे, दिस इक्वल टू 2d. कळतं आहे. मग S2p मायनस S1p इज इक्वल टू 2yd अपॉन 2d. ओके. मग 2ला 2 निघून गेला आणि S2p मायनस S1p म्हणजे काय, पाथ डिफरन्स. सो इट विल yd/d. कळतं आहे. पण आपल्याला पाथ डिफरन्स नकोच आहे. आपल्याला काय पाहिजे, वायची व्हॅल्यू पाहिजे. वायची व्हॅल्यू पुट केली की आपल्याला सगळं आलं पाहिजे. तर इथून ह्या डेरिवेशनला दोन फाटे फुटतात. समजा इफ यू आर टॉकिंग अबाउट दी ब्राईट फ्रिंज अँड इफ यू आर टॉकिंग अबाउट दी डार्क फ्रिंज. ओके. ब्राईट फ्रिंज येण्यासाठी डेल्टा एक्सची व्हॅल्यू किती असायला पाहिजे, एन लॅम्बडा असायला पाहिजे. सो एन लॅम्बडा इज इक्वल टू yd/d. करेक्ट आहे. सो दिस y would be n lambda d upon d.
ही तुमच्यासाठी युजफुल आहे. वेअर n इज इक्वल टू 0 ±1 ±2. सांगा रे प्लस मायनस काय घेतलं आहे मी इथं, कारण वायची व्हॅल्यू फक्त आपण इथं पॉझिटिव्हमध्ये मोजली ह्या डायग्रॅममध्ये. जर y इज इक्वल टू 1ला इथं जर काय ब्राईट फ्रिंज तयार होणार असेल तर तेवढ्याच डिस्टन्सला खालच्या बाजूला पण फॉर्म होणार ना. त्यामुळे 1 पुट केल्यावर हे आणि हे दोन्ही आलं पाहिजे त्याच्यामध्ये, कळते. त्यासाठी काय म्हटलं आपण याला ±1. So if I say the dark fringe is being formed, so that for dark fringe this is the condition. So the delta x is n minus half lambda is equal to y d by d, correct. So the y is n minus half lambda d divided by d, correct आहे. and this is the useful question number 2. तुम्ही जर इथं आता एनची व्हॅल्यू, आता एनची व्हॅल्यू तीच परत पुट करायची 0 ±, आता 0 नाही पुट करणार कारण झिरोला पहिल्यांदा ऑक्युपाय करून ठेवलं आहे कोणी, सेंट्रल मॅक्झिमाला. ओके, त्यामुळे तो 1 ±2 ±3 तुम्ही पुट करत जायचं, तर तुम्हाला ब्राईट फ्रिंज आणि डार्क फ्रिंजच्या डायमेन्शन्स मिळतील. ओके, किंवा किती पोझिशन मिळतील तुम्हाला. क्लिअर आहे, पक्का. मग समजा मी इथं 0ला सेंट्रल मॅक्झिमा आहेच असा, हा सेंट्रल मॅक्झिमा टोटल, इथं हा 0, त्यानंतर इथं डार्क तयार झाली, त्यानंतर वर ब्राईट तयार झाली. ओके, इथं n0 पुट केला तर मला हा मिळतोच की ऑब्वियसली सेम. ओके, त्यानंतर n1 पुट केला की ह्या ब्राईट फ्रिंजचा सेंटर मिळतो मला. -1 पुट केला तर ह्या ब्राईट फ्रिंजचा, खालच्या ब्राईट फ्रिंजचा सेंटर मिळतो मला. ओके, त्याच्या बरोबरमध्ये काय आहे, हाफ वेवर डार्क फ्रिंज आहे, त्यामुळे इथं हे हाफ आहेत. ओके, समजून घ्या लॉजिक. आता तुम्हाला अजून एक क्वेश्चन विचारतात की या फ्रिंजची विड्थ किती आहे सांगा, W. तर W कसे काढणार. समजा हा पॅटर्न आहे असा. ओके, हा एक ब्राईट हे आहे, समजा ब्राईट फ्रिंज आहे, ह्याला मी y1 म्हणतो ह्या डिस्टन्सला. होय, इथं ब्राईट आहे आणि त्यानंतर लगेच काय डार्क आहे, त्यानंतर परत काय ब्राईट आहे. ओके, आता डार्क कितीवर आहे समजा y2वर. तर आपल्याला विड्थ काढायची आहे समजा याची. तर हा जो डिस्टन्स असणार आहे दिस मायनस दिस, तोच म्हणजे काय असणार आहे, ह्याची विड्थ असणार आहे, बरोबर ना. विड्थ काढण्यासाठी तुम्हाला y2 - y1 करायचं, म्हणजे एका डार्क फ्रिंजमधनं एक ही फ्रिंज वजा करायची. म्हणजे तुम्ही काय करू शकता, ह्याच्यातून हे वजा करू शकता. ओके, त्यावेळेला तुम्हाला मी डायरेक्टच लिहून देत होता, दिस विड्थ कम्स आउट टू बी, म्हणजे डार्कचा जो डिस्टन्स आहे इथून इथं वजा ह्याचा जो डिस्टन्स आहे त्याच्या अलीकडच्या ब्राईटचा, म्हणजे इथं n+1 असेल आणि इथे n असेल, तर ह्यांच्यातला जो डिफरन्स आहे तो किती असणार, λd/d, आणि ह्याला आपण म्हणतो फ्रिंज विड्थ. ओके, मला माहिती आहे भरपूर फॉर्म्युले झालेत, भरपूर काय काय झाले, तुम्हाला मी सांगतो हे 3 फक्त लक्षात ठेवा आत्ता, भरपूर. ओके, आणि अजून एक तुमच्या बुकमध्ये शेवटीला एक्सप्लेन केलं की डार्क असताना फेज डिफरन्स किती असायला पाहिजे आणि ब्राईट असताना फेज डिफरन्स किती असायला पाहिजे. ब्राईट असताना फेज डिफरन्स किती असायला पाहिजे, 0 ऑब्वियसली, कळतं आहे. किंवा तुम्ही म्हणला जनरल इक्वेशन 2n π जी आपण मगाशी घेतली होती, किंवा n - ½ π, कळतं आहे, सॉरी n - ½ 2π. ओके, हे जे मी सांगतो आहे तुम्हाला आता, हे छोटे जे मी फास्ट जरा पळवलं आहे, हे तुम्ही फक्त नोट डाऊन केलं तरी चालेल. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जेव्हा एक्झाम्पल्स घेतो आहे त्यावेळी चांगल्या प्रकारे बघू अजून, म्हणजे ह्या फॉर्म्युलांना कसं वापरायचं, कुठं वापरायचं व्यवस्थित कळेल तुम्हाला. ओके, नोट डाऊन करा, अजून जास्त क्लिअर होईल. इथंपर्यंत तुम्हाला 30% जरी समजलं असलं, 30 to 40% लक्षात राहिलं असलं तरी भरपूर आहे. ओके, सो हॅव अ गुड डे गाईज, स्टे होम, स्टे सेफ.